तिला मी हे चिकन 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता त्यात मी 2 चमचे लाल तिखट घालत आहे, 1 चमचा धनिया पावडर घालत आहे, 2 चमचे आलं लसणाची पेस्ट, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे ही, हळद घालत आहे, चिकन मसाला तेही 2 चमचे घालत आहे, घट्ट दही घ्यायचं आहे आपल्याला, आणि चवीनुसार मीठ, हे मी सर्व मिश्र करून अर्धा तास मॅरिनेशन करत आहे। एक पॅन घेतलेला आहे, पॅन मध्ये 1 चमचा तेल, त्यात 2 तेजपत्ते, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मोठी विलायची काळी, 4 हिरव्या विलायच्या, 7 ते 8 लवंग, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा। तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, कांदे पातळ चिरून घ्यायचे। सात ते 8 काजू घेतलेले आहेत, कांदा थोडासा मऊ झाला की मग त्यात टोमॅटो टाकायचे आहेत। तीन छोटे छोटे टोमॅटो घेतलेले आहेत मी। चिकन मॅरिनेट करताना 1 चमचा तेल पण घालायचं आहे, मी विसरले होते घालायला। मॅरिनेट चिकन पासून आपण
चिकन टिक्कासुद्धा करू शकतो. त्यात थोडंसं भाजलेल्या डाळीचं पीठ लावायचं. आता हे मऊ झालेलं आहे टोमॅटो आणि कांदा. हे आपल्याला आता थंड करून मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ह्यातलं आधी पूर्ण कांदा वगैरे सगळं मिक्सरमध्ये काढून घ्यायचं थंड झाल्यानंतर. आणि त्यातलं पाणी जे खाली शिल्लक राहतं ते नंतर हळूहळू आपण भाजीत मिक्स करू शकतो किंवा वाटताना मिक्स करू शकतो. चाळून घ्यायचं आहे जेणेकरून जे यातले मोठे मोठे खडे मसाले वगैरे असतात ते पूर्णपणे चाळले जातात आणि आपल्याला मऊसूत एकदम बारीक पेस्ट मिळते. हे जर पूर्ण वाटलं गेलं नसेल तर परत तुम्ही पाणी घालून आणखी वाटू शकता. पण आधी पाणी न घालता वाटा, नाहीतर म्हणतात की पाणी घालून वाटलं आणि अंगावर आलं तुम्ही सांगितलंच नाही आम्हाला कसं वाटायचं ते. हे पहा माझंही मोठं मोठंसं राहिलेलं आहे. तेही मी एकदा परत पाणी घालून थोडंसं बारीक करणार आहे. जास्त पाणी न घालता थोडं थोडं घाला. आता आपण ग्रेव्ही तयार करत आहोत. 2 ते 3 चमचे तेल. ही जरा हेवी डिश आहे त्यामुळे बटर आणि तेल जितकं तुम्ही तुमच्या ह्याच्याने घालू शकता. तुम्हाला जर हेल्दी करायचं असेल तर तुम्ही तेल कमी आणि बटरही थोडासा वापरू शकता. मी थोडं जास्त वापरत आहे. बटर आपलं वितळलं आहे. आता यात आपण आलं लसणाची पेस्ट, एक चमचा, कढीपत्ता, लाल तिखट. आपण मॅरिनेटमध्ये पण लाल तिखट टाकलेलं आहे आणि इथं पण तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला जसं हवं आहे तसं लाल तिखट तुम्ही टाकू शकता. धनिया पावडर, कसुरी मेथी अशी हातावर चोळून टाकावी. थोडीशी हळद, मसाले चांगले परतून घेऊन त्यात तयार ग्रेव्ही टाकावी. ही ग्रेव्ही तयार करून आपण पनीर बटर पण करू शकतो.
हे चिकन टिक्का करून घेत आहे. मॅरिनेट केलेलं मी एअर फ्रायरमध्ये ठेवत आहे. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा करू शकता. मी परत कधीतरी पॅनमधला व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. त्यातला राहिलेला मसाला मॅरिनेटचा आपण ग्रेव्हीमध्ये घालू शकता. त्याच्याने आणखीन चांगली चव येईल. $200 डिग्रीवर हे 11 मिनिटं ठेवत आहे. मीठ घालत आहोत. त्याला मीठ टाकून व्यवस्थिशीर हलवून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनिट उकळी घेऊन बंद करायचं आहे. टिक्का तयार झाल्यानंतर ह्यात चिकन टिक्का टाकून परत एक 10 मिनिट. आता हे चिकन टिक्का आपले तयार झाले आहे. आपण ग्रेव्हीमध्ये टाकत आहोत. उकळा घ्यायचा आहे. त्यानंतर आपली बटर चिकन रेसिपी तयार. याला चांगलं खालीवर करून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिट फक्त उकळा घ्यायचा आहे. यानंतर आपली रेसिपी खाण्यास तयार. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.